नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातलो आकाश वर्णे. तर मंडळी, आज आपण हरकुळच्या जत्रेक जातो. आमच्या कणकवलीतच जा पहिल्यांदाच जाते, तुमका पण घेऊन जाते. चला जाऊया आता. आणि आमचे बाकीचे मंडळी आहेत ना, ते पुढे गेलेत, 4 व्हीलरने गेलेत. आता आम्ही 2 व्हीलरने जातो. चला जाऊया. आणि हो बघा, हो माझ्यासोबत गुरु दादा. चला चल रे. आम्ही हे बघा, हे पार्किंग चालू आहे इथून. उपकृत केले त्या सर्व लोकांचे आम्ही प्रतिमंडळाच्या वतीने जाहीर आभार व्यक्त करतो. असेच वर्षानुवर्ष आम्हाला सहकार्य करावं. त्याचप्रमाणे परकोली पोलीस कन्नडी पोलीस स्टेशन, त्याचप्रमाणे विद्युत महामंडळ, त्या सर्वांचे आम्ही जत्रेच्या हे पोचलो आणि आता मंदिराच्या हे पण पोचलो. पण ना मंडळी, हे 3 मंदिरं आहात म्हणून मी ना ग्रामस्थांका विचारलं, म्हणजे ह्याचेच गावकरी. तर हे असत हय बघा. आणि त्यांनी म्हाका सांगितलं की हय ना मेन म्हणजे मंदिर खायचा. आता म्हाका प्रश्न पडलेलो, तर त्यांनी गांगेश्वराचं मंदिर मेन हा, म्हणजे त्या देवाची आज जत्रा. आणि हय 2 देवळां पण आहेत. काका त्या 2 देवळांचं नाव काय? जैन ब्राह्मण देव मंदिर आहे. आणि ह्या लिंगेश्वराचं मंदिर. अशी 3 मंदिरं असत. त्यातलं एक आपला गांगेश्वराचं मंदिराचं आज उत्सव म्हणजे जत्रोत्सव. तर आता आपण जाऊया त्या मंदिराची ह्या करूया, म्हणजे दर्शन घेऊन येऊया. आणि 2 मंदिराचे पण दर्शन घेऊया. तुमका दाखवते बघा.
आता तिन्ही देवळांचं दर्शन घेतलं तर ना त्यातल्या एका देवळात ना नाट्यमंडळी ना नटतात म्हणजे मेकअप करतात आपापलं रंगतात आपापला. तर आता बघून येऊया मग जत्रा जरा फिरूया बघूया चला जाऊया. हे बघा सगळे मंडळी नाटकाची तयारी करतात मेकअप वगैरे चालू आहे. नमस्कार. असा इल्लो
बालपणापासून आम्ही एकत्र खेळलो, एकत्र वावरलो, एकत्र वागडलो. लहानाची मोठी पण एका ठिकाणी झालंय आणि जसजसा तुषार मोठा होतोय कोण जाणे त्याच्या दिशेला माझं मन तसं आकर्षण जातंय खरंच. पण त्याचं मन तरी माझ्या दिशेला एवढं ओळखी नसेल का? आणि यासाठी म्हणजे अशा प्रकारे आपली हडकुळीची जत्रा संपन्न ठरली. दर्शन झाला, नाटक बघितलं थोडाफार आणि जत्रा पण फिरलो जराशी. आणि आता चला जातो घरात. तुमका जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नकाच. आणि कमेंटमध्ये कळवा कसं वाटलं तो. चला गुड नाईट, बाय बाय, टाटा, येऊ.